या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। वैभववाडी शहरात बुधवारी दुपारी तृतीयपंथींनी दहशत माजवली होती। नागरिकांकडून जबरदस्तीने पैसे काढून घेत होते। हा प्रकार शहरातील नागरिकांना लक्षात येताच त्यांनी चोप देत पोलिसांच्या स्वाधीन केला। शिक्षक दिनाचं औचित्य साधून 5 सप्टेंबरला लोकशाही जीवन प्रणाली आणि शिक्षण या विषयावरती भोसले नॉलेज सिटीत मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांच्या प्रमुख उपस्थितीत परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं आहे। खारेपाटण भुईवावडा रस्त्याच्या नूतनीकरणाचं काम करून 4 महिने उलटले नाही तोपर्यंत हा रस्ता उखडून गेलाय। शासनाच्या कोट्यवधी रुपयांचा अपव्यय झाल्याचं दिसून येत आहे। खारेपाटण भुईवावडा रस्त्याची दुरावस्था झाली आहे। काम नव्याने करून घेतल्याखेरीज त्याचं बिल अदा करू नये अन्यथा ठाकरे शिवसेना रस्ता रोको करणार असा इशारा ठाकरे शिवसेना तालुका प्रमुख मंगेश लोटे यांनी दिला आहे। हिंगोली तालुक्यातील दाबोली येथे शालेय शिक्षण मंत्री तथा आमदार दीपक केसरकर यांच्या माध्यमातून मंजूर झालेल्या सुमारे 14 लाखांच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आलं आहे। वैभववाडी शहरातील छत्रपती संभाजी चौकात एका महिलेनं स्टॉल लावला आहे। सेल्फी पॉईंट नजीक लावलेल्या स्टॉलमुळे वाहतुकीसाठी अडथळा निर्माण होतो आहे। सिंधुदुर्ग एसटी विभाग राष्ट्रीय कर्मचारी संघटनेच्या वेंगुर्ला तालुका आगार कार्यकारिणीची बैठक 29 ऑगस्ट रोजी वेंगुर्ला एसटी आगार येथे संपन्न झाली। यावेळी संघटनेची नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली तर अध्यक्ष सुनील डुबळे यांच्या हस्ते सूचना फलकाचं अनावरण करण्यात आलं आहे। ग्रामीण भागातील म्हणजेच प्राथमिक आरोग्य केंद्राचा डोलारा सांभाळणाऱ्या BMS व बंधपत्रित MBBS वैद्यकीय अधिकाऱ्यांना गेल्या 5 महिन्यांपासून पगार मिळालेला नसल्याचं कळत आहे। कणकवली तालुक्यातील लोरे नंबर 1 ग्रामसभेत 2 गटात वादावादी झाल्याची माहिती समोर येते। पेंडूर जिल्हा परिषद विभागात युवासेना व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करताना आगामी निवडणुकीसाठी मोर्चे बांधणीला सुरुवात करण्यात आली आहे। कार्यकर्त्यांच्या अडचणी समजून घेताना त्यांना योग्य त्या सूचना तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी दिल्या आहेत। ठाकरे गटाचे तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी दत्ता सामंतांचा नाद करायचा नाही, त्यांच्यावर बोलण्याचे धाडस करू नका। 2019च्या विधानसभा निवडणुकीवेळी उमेदवारी अर्ज भरताना शक्ती प्रदर्शन पाहून आमदारांची झोप उडाली होती असा इशारा हरी खोबरेकर यांनी दिला आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यात नव्याने दाखल झालेल्या स्लीपर कोच बस मंगळवारी कुडाळ बस आगारात दाखल झाली। बस पाहण्यासाठी प्रवाशांसह नागरिकांनी गर्दी केली होती। गेली कित्येक वर्षे दोडामार्ग तालुक्यात अंमली पदार्थांचं राजरोज सेवन केले जात असल्याच्या चर्चांवरती अखेर शिक्कामोर्तब झाला आहे। सोमवारी सायंकाळी पाटी पुनर्वसन सासुली येथे कालव्यावरती चक्का गांजासारख्या अंमली पदार्थांचं सेवन करताना तालुक्यातील 2 युवकांना दोडामार्ग पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे। रस्त्यावरील भटक्या कुत्र्याने एका चिमुकलीवरती अचानक हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली। त्यामुळे नाडोतील होसूर येथे भयंकर घटना घडली आहे। कलम 370 आणि 35 हटवल्यानंतर लडाख हा केंद्रशासित प्रदेश राहणार असल्याचं अधोरेखित करताना जम्मू काश्मीरला पूर्ण राज्याचा दर्जा देण्याबाबत 31 ऑगस्टला काही सकारात्मक भूमिका मांडू असं केंद्र सरकारतर्फे मंगळवारी सर्वोच्च न्यायालयात सांगण्यात आलं आहे। MMRDA कडून गिरणी कामगारांसाठी म्हाडाला मिळणाऱ्या 2521 घरांची सोडत लवकरच जाहीर करण्यात येणार आहे। ठाणे जिल्ह्यातील रांजगोळी, रायचूर आणि रायगड जिल्ह्यातील कोल्हे भागातून मिळणाऱ्या घरांचा त्यात समावेश आहे। दरवर्षीप्रमाणे यंदाही ग्रुप बुकिंगची मागणी अखेरच्या टप्प्यात नोंदवली जाण्याची शक्यता गृहीत धरून एसटी प्रशासन सज्ज असल्याची माहिती एसटी व्यवस्थापनाकडून देण्यात आली आहे। राजस्थानमधील कोटा येथे विद्यार्थ्यांच्या आत्महत्येच्या चिंताजनक घटनांच्या मालिकेवरती महिंद्रा समूहाचे अध्यक्ष आनंद महिंद्रा यांनी सोशल मीडियावरती एक पोस्ट शेअर केली आहे। यशोधरा नगरातून बेपत्ता झालेल्या 30 वर्षीय तरुणीवरती 2 ट्रक चालकांनी ट्रकच्या कॅबिनमध्ये बलात्कार केला। हा गुन्हा उघडकीस येऊ नये म्हणून तरुणीच्या डोक्यावरती टॉमीने वार करून खून करण्यात आल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली आहे। मुंबईत इंडिया या देशभरातील विरोधी पक्षांच्या आघाडीची महत्त्वपूर्ण बैठक होत आहे। मात्र वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकरांनी या बैठकीला बोलावलंच नसल्याचं सांगितलं आहे। हॉटेलमध्ये आलेल्या 13 वर्षाच्या मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी वांद्रे पोलिसांनी मंगळवारी वेटरला अटक केली आहे। आरोपीने पीडित मुलीला स्पर्श केला तसंच स्वतःचा दूरध्वनी क्रमांक असलेला कागद तक्रारदार मुलीच्या अंगावरती फेकला होता। आमदार अनिल वावर यांचे व्याही सेवानिवृत्त मुख्याध्यापक पोपटराव जाधव यांच्या घरी अज्ञातानं चोरी करून 3 लाखांचा ऐवज लंपास करण्याचा प्रकार उघडकीस आला असून या प्रकरणी मंगळवारी उशिरा विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे। मोबाईल चार्जिंगला असताना गेम खेळताना एका मुलासोबत दुर्घटना घडली। मोबाईलचा स्फोट झाल्यानं मुलगा गंभीररित्या भाजला, त्याला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं। सुदैवानं त्याच्या जीवाला आता धोका नाही। घटना उत्तर प्रदेशच्या ललितपूरमध्ये घडली आहे। राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी प्रचारक व भाजपचे माजी राष्ट्रीय सचिव सुनील देवधरे पुणे लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याची खात्रीलायक माहिती भाजपमधील वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे। तलाठी भरती पेपरफुटी प्रकरणानंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ॲक्शन मोडवरती आहेत। या प्रकरणातील आरोपींवरती कठोरात कठोर कारवाई केली जावी यासाठी वरिष्ठ पातळीवरती सूत्रे हलवत असल्याची माहिती मिळत आहे। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी
सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.